नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी आज बनवत आहे चवळीची भाजी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची. हे बघा, हे आता भाजीला चवळीची भाजी पण बोलतात आणि तांदळाची भाजी पण बोलतात. चला तर आपण सुरुवात करूया. मी गॅस पेटवते आणि ही भाजी ना मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3-4 पाण्याने. आणि पहिले आपण ही शिजवून घेऊया पाण्यामध्ये. आणि उकळी आली, आपण ही भाजी जरा हलवून घेऊया. म्हणजे शिजते चांगली, अशी हलवून घ्यायची. खालीवर करून घ्यायची जरा. आणि ही भाजी ना लगेच शिजते, 5-7 मिनिटात लगेच शिजते. जास्त पण शिजवायची नाही, नाहीतर एकदम ती अशी गाळा चांगली नाही लागत. थोडीशी शिजवून घ्यायची 5-6 मिनिटं. चला आपण आता भाजी शिजली का बघूया. अशी मी झाकण मारून शिजवलेली, झाकण मारून लगेच शिजते 5 मिनिटात. आपली भाजी शिजली आहे. अशी शिजवायची, जास्त पण गाळा नाही करायची. मी गॅस बंद करते आणि ही मी ह्याच्यातलं पाणी काढून घेते. गॅस आपण चाळण घ्यायची आणि ही याच्यामध्ये असं ओतायचं. सर्व भाजी ह्याच्यामध्ये अशी काढून घ्यायची. आणि ह्याच्यावर असं आपण थंड पाणी टाकायचं. थंड करून घ्यायचं. अजून ही गरम आहे. असं चांगलं खाली टाकायचं आणि चांगली भाजी थंड करून घ्यायची. आता ही थंड झाले, आता आपण अशी पिळून घ्यायची. त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. आता आपली भाजी शिजली. आता आपण फोडणी देऊया. त्याच्या आधी हे गाठे आहेत ना, हे सर्व असं फोडून घ्यायच्या आणि ह्यालाच मीठ लावून घ्यायचं. चवीनुसार मीठ लावून घ्यायचं. चला आपण आता फोडणी देऊया. त्या अगोदर आपण मी 10-12 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहे, ते आपण असा ठेचून घ्यायचा. ठेचून घेतलाय, त्याला आपण आता फोडणी देऊया. मी गॅस चालू करते. कढई गरम होऊ द्यायची. कढई गरम झाली, आपण आता त्याच्यात तेल ओतूया. तेल तुमच्या अंदाजाने टाका. 1-2 चम्मच, मी तर 2 चम्मच टाकते. तेल गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालंय, आता आपण याच्यात लसूण टाकूया. हा लसूण जरा आपण भाजून घेऊया. थोडासा ब्राऊन कलर मिक्सर भाजून घेऊया.
जास्त पण लाल नाही करायचा, नाहीतर त्याचा वास जातो आणि मग फोडणी चांगली दिसत नाही. ब्राऊन कलर आला आहे. आता आपण ही भाजी आहे ना ती तशी समजून टाकू. आणि एकदम सोप्या पद्धतीची फक्त मिठाची भाजी खूप छान लागते. सोप्या मुलांसाठी ना खूप छान आहे मिठाची भाजी. याला मिठाची भाजी बोलतो आम्ही. माझ्या मुली ह्याला मिठाची भाजी बोलतात. त्यांना खूप आवडते मिठाची भाजी. अशी आपण चांगली हलवून घ्यायची. अजिबात सगळ्यात तिखट नाही काय. आपण त्याला कमी गॅस करायचा आणि 2 मिनिटं आपण इथली वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं फक्त. 2 मिनिटं झाले आपण बघूया आपली भाजी. चांगली वाफ काढली निघाली. तयार आहे. आणि थोडीशी आपण खाऊन बघायची मीठ बरोबर आहे का नाही. मीठ थोडं कमी वाटतंय तर आपण काय करायचं, तर थोडं वरनं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. कमी असलं तर असं टाकायचं आणि असं हलवायचं. 1 सेकंद 2 सेकंद असं हलवायचं. आपली भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी सर्व करते. तांदळाची भाजी तयार. झटपट आणि एकदम कमी साहित्यामध्ये खूप टेस्टी लागते खायला. माझी रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.